नमस्कार फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे. माझ्या बॅक व्हिडिओमध्ये आपण कटोरीची ब्लाऊजची स्टिचिंग पाहिली होती. तर आपण कटोरी कशी शिवायची आणि टक्स किती घ्यायचा ते पाहिलं होतं. आता ह्या व्हिडिओजमध्ये आपण फ्रंट पार्ट कसा जोडायचा कटोरीसोबत आणि जी क्रॉसपट्टी आपण काढतो ती कशी जोडायची ते पाहूया. तर ही जी कटोरीची साईड आहे ही मी सध्या साईडला ठेवणार आहे आणि ही नंतर मी जोडताना तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण फ्रंट पार्ट घेऊया. तर हा पुढची साईड आहे ब्लाऊजची. अस्तर फॅब्रिक आणि मेन फॅब्रिक दोन्हीही सोबतच आहेत. हे पहा, हे दोन पार्ट आहेत अस्तर फॅब्रिकचे आणि दोन पार्ट आहेत मेन फॅब्रिकचे. आणि सोबतच क्रॉसपट्टीचाही भाग मी घेतलेला आहे. क्रॉसपट्टी पण अस्तर फॅब्रिक आहे आणि मेन फॅब्रिक दोन्हीही आहे. तर सगळ्यात अगोदर आपण फ्रंट पार्ट जोडून घेऊया. तर फ्रंट पार्ट जोडतानाही आपल्याला सुलट्या साईडने जर कटिंग केलेली असेल तर आपल्याला एक साईड बाजूला ठेवायची आहे आणि दोन्हीही साईड आपण ह्याच्यावर ठेवून घेऊया मध्ये. त्यानंतर एक साईड एका मॅन फॅब्रिकसोबत काढून घ्यायची आहे आणि दुसरी साईड मेन फॅब्रिकसोबत ठेवून घ्यायची आहे. हे पहा फ्रेंड्स, अशा प्रकारे. आणि आता सिंपल पद्धत आहे जोडण्याची, क्वार्टरइंच मार्जिन सोडायचं आहे. आपण ब्लाऊज कापताना एक्स्ट्रा कपडा घेतलेलाच होता तर कपडा अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे ब्लाऊजवर. हे पहा फ्रेंड्स, अशा प्रकारे पूर्ण साईडने कपडा अगदी व्यवस्थित आला पाहिजे. हे पहा. आणि आता क्वार्टरइंच मार्जिन सोडायचं आहे. अगदी क्वार्टरइंच मार्जिन सोडून टीप लावून घ्यायची आहे. कपडा पूर्ण ठेवत चालायचा आहे व्यवस्थित. कॉर्नर्सला फक्त आपल्याला सुईचा जो दाबा आहे मागचा तो उचलून घ्यायचा आहे आणि पुन्हा स्टिच करायचं आहे. तर हे पहा फ्रेंड्स, अगदी क्वार्टरइंचं मार्जिन सोडून पूर्ण साईडने मी टिपा लावून घेतलेले आहेत. आणि आता हे जे एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अस्तरचा कपडा कट न करता अगदी व्यवस्थित फक्त मेन फॅब्रिक आपण एक्स्ट्रा ठेवला होता कपडा तेवढाच कट करून घ्यायचा आहे. तर बघा फ्रेंड्स, सर्व बाजूंनी एक्स्ट्रा कपडा जो आहे तो कट केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे आपली फिनिशिंग आली आहे, अगदी व्यवस्थित दिसतो. तर सेम याच प्रकारे आपण दुसरी साईड पण जॉईन करून घेऊया. ही पण साईड व्यवस्थित कपड्यावर ठेवायची आहे आणि टीप लावत चालायची आहे. क्वार्टरइंच मार्जिन सोडायचं आहे. तुम्हाला जर डायरेक्टली असं शिवता येत नसेल तर तुम्ही पिनअप करून घेऊ शकता. तर पिनअप करून घ्यायचं आहे अगोदर, त्यामुळे पण सोपं जातं खूप शिवायला. हे पहा फ्रेंड्स, आता पुन्हा एक्स्ट्रा कपडा कट करून घेऊया. तर हे पहा फ्रेंड्स, दोन्हीही पार्ट आपण शिवून घेतलेले आहेत. आता आपण कटोरी जॉईन करूया. तर ज्या ठिकाणी आपण ही कोर ठेवलेली आहे ती कोर पुढच्या साईडने आली पाहिजे कटोरीची.
तर फ्रेंड्स ही छोटी साइड इकडची बगलेची साइड आहे आणि ही साइड जी आहे मोठी ती कटोरीची साइड आहे। तर कटोरीच्या साइडला ही कोर पुढच्या साइडला आली पाहिजे अशा साइड मध्ये ठेवायचं आहे आणि आता खालून वरती आपल्याला कटोरी जोडायची आहे। एक सुलटी बाजू ठेवायची आहे एक उलट्या साइडला ठेवायची आहे। हे पहा अशा प्रकारे कटोरी जर सरळ ठेवलेली आहे तर कपडा हा फ्रंट साइडचा उलट्या साइडहून आला पाहिजे आणि क्वार्टर इंच मार्जिन येथे पण सोडायचं आहे आपल्याला। बरोबर एकावर एक ठेवायचं आहे। हे पहा फ्रेंड्स हे पहा फ्रंट साइडला आपण कटोरीची एक साइड जोडून घेतलेली आहे। डबल टिप द्यायची आहे। सध्या मी एकच टिप येथे दिलेली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी। मी डबल टिप पण येथे देणार आहे। हे पहा हा गळ्याचा भाग होतो आणि कटोरी जी आहे ती व्यवस्थित अगदी जॉईंट झालेली आहे आणि या साइडला आपण क्वार्टर इंच मार्जिन सोडलेलं आहे। हे पहा दोन्ही साइडला क्वार्टर इंच मार्जिन सोडलेलं आहे। आता याच्यावर मी डबल टिप देणार आहे। हे पहा फ्रेंड्स डबल टिप दिलेली आहे। सेम येथे पण याच प्रकारे आपण कटोरीची साइड घेऊया। कोर गोल कोरची साइड पुढच्या साइडला असेल आणि येथे पण आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे। इथून पण एक साइड उलटी एक साइड सुलटी ठेवायची आहे आणि कटोरी खालच्या साइडहून वरती जोडायची आहे। हे पहा येथे क्वार्टर इंच मार्जिन ठेवायचं आणि पूर्ण गोल आकारामध्ये जोडत चालायचे। व्यवस्थित गोल आकारामध्ये जोडायचे आहे। गोल फिरवत चालायचं आहे हळूहळू। तरी पहा फ्रेंड्स दोन्हीही कटोरीची साईड आपण जोडून घेतलेली आहे। डबल टिप मी येथे पण दिलेली आहे दोन्ही याला आणि पुढची ही साईड जोडली गेली आहे। आता क्रॉसपट्टी जोडायची पाहूया। तर ही साईड थोडीशी साईडमध्ये ठेवूया आणि क्रॉसपट्टी घेऊया। क्रॉसपट्टी जी आहे ती आता आपण सुलट्या साईडनी कटिंग केलेली आहे। तर सुलट्या साईडला एक भाग ठेवायचा आहे। इथून जॉईंट असेल तर कट करून घ्यायची आहे। सुलट्या साईडला एक भाग ठेवायचा आहे आणि एक भाग उचलायचा आहे अस्तरचा आणि खालच्या साईडला ठेवून पुन्हा याच्यावर दोन्हीही कपडे ठेवून द्यायचे आहे। म्हणजे अस्तर फॅब्रिक एक मागून आणि एक पुढून ठेवायचं आहे। हे पहा फ्रेंड्स शिवताना दोन्हीही अस्तर फॅब्रिक जे आहे ते मेन फॅब्रिकच्या वरती आलं पाहिजे अशा प्रकारे आणि उलटे साईडला कपडा जो आहे तो उलटा राहिला पाहिजे मेन फॅब्रिकचा। तर हे पहा फ्रेंड्स आता एकदा एक टीप लावून घेऊया एक साईडमध्ये। क्वार्टर इंच मार्जिन सोडायचं आहे। हे पहा फ्रेंड्स क्वार्टर इंच मार्जिन सोडलेले आहे। आता फोल्ड करून घेऊया आतमध्ये। हे पहा फ्रेंड्स आता ही सुलटी बाजू बरोबर वरती येणार। कधी कधी क्रॉस पट्टी जोडताना खूप गोंधळून जातो। उलट्या सुलट्या साईडने जोडली जाते। जर असं जोडलं तर गोंधळ होत नाही। आता ही जी दापटीप आहे ही अगदी कोपऱ्यावरून घ्यायची आहे। कपडा जो आहे अस्तर फॅब्रिकचा तो आतमध्ये फोल्ड केला पाहिजे व्यवस्थित आणि अगदी कोपऱ्यावर टिप द्यायची आहे। हे पहा फ्रेंड्स अशा प्रकारे आणि एक टिप जी आहे ती आपल्याला या साईडने पण द्यायची आहे जेणेकरून फॅब्रिक शिवताना सुटणार नाही।
टोटल 5 रंग्स आणि एक्स्ट्रा कपड़ा जो है तो अपन काढून घेऊया। दोन्ही ही साइड तीन ही साइड एक्स्ट्रा जो पण कपड़ा असेल तो काढून घ्यायचा। हे पहा फ्रेंड्स, क्रॉस पट्टी ची साइड पण व्यवस्थित जॉईन झालेली आहे। दुसरी साइड पण याच प्रकारे जॉईन करायची आहे। सरळ साइड ने अस्तरचं फॅब्रिक आहे आपलं आणि पुन्हा इथे पण टिप द्यायची आहे। क्वार्टर मार्जिन सोडायचे। पट्टी फोल्ड करायची आहे आतमध्ये। थोडंसं फिनिशिंग साठी जर हवं तर अशा प्रकारे कपडा जो आहे तो दाबून घ्यायचा आहे। आतमधल्या साइडला फोल्ड करून कोपऱ्यावर एक शिलाई लावून घ्यायची आहे। आणि त्यानंतर कोपऱ्यावर टिप द्यायची। एक्स्ट्रा जो पण कपड़ा असेल तो कापून घ्यायचा आहे। ते पहा फ्रेंड्स, दोन्ही ही साइडच्या पट्ट्या ज्या आहेत त्या अगदी रेडी आहेत। असं जर आपण फॅब्रिक जोडलं तर ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या उलट्या सुलट्या होत नाही, अगदी व्यवस्थित दोन्ही ही साइडच्या पट्ट्या व्यवस्थित निघतात। आता आपण पुढच्या साइडला मोठी साइड आली पाहिजे अशा ठिकाणी ही पट्टी ठेवायची आहे। हे पहा, गळ्याची साइड आहे आणि क्रॉस पट्टीची मोठी साइड आहे। आता ही पट्टी अशा प्रकारे ठेवायची आहे आणि जॉईन करायची आहे। जॉईन करताना थोडीशी पुढे ठेवायची आहे क्रॉस पट्टीची साइड आणि जॉईन करायची आहे। क्वार्टर इंच मार्जिन ठेवायचे। हे पहा फ्रेंड्स, आणि आता ही जी आपला टक्सची साइड आहे तिला थोडंसं फोल्ड करायचं आहे अशा प्रकारे आतमध्ये, आणि टिप जी आहे ती सरळ आली पाहिजे। हे पहा, ही जी साइड आहे ही मी थोडीशी आतमध्ये फोल्ड केली आहे आणि अशा प्रकारे ठेवून द्यायची आहे। क्वार्टर इंच मार्जिन सोडून टिप सरळ घ्यायची। ही साइड आतमध्ये डाबायची आहे। पुन्हा एक टिप देऊया, डबल टिप। हे पहा फ्रेंड्स, पुढची पूर्ण टोटल साइड आपली व्यवस्थित शिवून झालेली आहे। हे पहा, येथे आपल्याला पट्टी जोडायची आहे त्यामुळे हे दोरे जे आहेत ते आतमध्ये ॲटोमॅटिक जाणार आहे। तर हे पहा फ्रेंड्स, पुढची साइड आपली जोडून अगदी रेडी झाली आहे। हे पहा, सेम त्याच प्रकारे दुसरी क्रॉस पट्टी आपण जोडून घेऊया। गळ्याची साइड आहे पुढची, मोठी साइड पुढच्या साइडला ठेवायची। आता क्रॉस पट्टी जोडून घेऊया। पुन्हा क्वार्टर इंच मार्जिन सोडायचे। खालची जी टक्सची साइड आहे ती थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे, सरळ ठेवायचे। तर पहा फ्रेंड्स, दोन्ही ही साइड आपण जोडून घेतलेल्या आहेत कटोरीच्या। पुढची साइड पण जोडून घेतलेली आहे। गळ्याची जी साइड आहे ती ही साइड आहे गळ्याची, आणि ही पुढची साइड आहे हुक आणि बटन पट्टीची। तर फ्रेंड्स, आपण थोडं हळूहळू शिकून घेऊया
ब्लाउज पूर्ण। तर खूप जास्त मोठा व्हिडिओ करणार नाही आहे मी, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची बटन पट्टी आणि जी हुक पट्टी आहे ती कशी लावतात ते मी दाखवणार आहे, आणि पुढच्या गळ्याला जे आहे आपण पायपिंग करून घेऊया। तर थोडंसं हळूहळू आपण पूर्ण ब्लाऊज जो आहे तो कम्प्लीट करून घेऊया। अगदी थोड्या थोड्या व्हिडिओजमध्ये आपण पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग कशी करायची ते जाणून घेऊया। तर फ्रेंड्स, आतासाठी खूप खूप थँक्यू तुमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल, आणि मला असा सपोर्ट करत राहा। सो थँक्यू फ्रेंड्स। व्हिडिओ जर आवडली तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका। सो थँक्यू फ्रेंड्स, थँक्यू सो मच।